3 जानेवारी बालिका दिन सावित्रीबाई फुलेंची जयंती. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहुनी, तिचा साठा जयापाशी न्यायनित्य मानती जन. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई हे देशाच्या सामाजिक आणि शैक्षणिक इतिहासातले वेगळे जण. सावित्रीबाई यांनी मुलींना शिकविण्यासाठी घराच्या उंबरठ्याबाहेर टाकलेले पहिले पाऊल हीच आधुनिक भारतीय स्त्रीची सुरुवात होय. सावित्रीबाई देशाच्या सुविचारी व मध्यमवर्गीय होत्या. त्यांची मुद्रा नेहमी शांत असे. राग म्हणून काय चीज आहे हे त्यांना माहीत नव्हते. त्या नेहमी हसतमुख असत. सावित्रीबाईंना सरळ काकू म्हणत. सावित्रीबाई सुविचारी व दूरदृष्टीच्या होत्या. त्या नेहमी मुलींना व स्त्रियांना उद्देशून पुण्यातील मोठ्या मोठ्या स्त्रिया पंडिता रमाबाई, डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या भेटीस जात. त्यांच्या अंगावर अलंकार नसत. गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर भले मोठे कुंकू लावलेले असे. सावित्रीबाई देशाच्या खंतकार्त्या होत्या. सावित्रीबाईंचा वारसा आपण पुढे चालू या संक्रांती ज्योती लावणाऱ्या मानस. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.